वेडी डोक्यात खूळ आहे, प्रेमासाठी वेडी डोक्यात खूळ आहे, बहिणाबाईचं गाव माझं प्रेमाचं आहे, मीराचं हे कुळ आहे, तुझ्या विना कशी आहे अजून काय सांगू, की तुझ्या विना कशी आहे अजून काय सांगू, कृष्णा विना जसे उदास गोकुळ आहे. कसं असतं ना, आम्ही शब्दात भावना मांडतो, पण तुम्हाला सांगते काही भावना अशा असतात की त्या फार कठीण असतात मांडायला. आणि आयुष्यातला सगळ्यात कठीण प्रसंग म्हणजे आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्याच्या लग्नाला जाणं. आता मागे एकदा असाच विषय निघाला, सोबत कवी मित्र काही होते, त्यांनी सांगितले हो आम्ही बरीच लग्न जेवलो, नंतर काही बारशांना पण गेलो, आता ते कढ्यावर आलं की आम्हाला मामा म्हणतंय. तसं माझ्या नशिबात एकच लग्न आलं जिथे मी जेवायला गेले आणि त्यावर मग मी कविता लिहिली. कवितेचं शीर्षक आहे शीड हरवलेली नाव. की काय सटवाईच्या मनी आलं की तिनं असा हिशोब मांडला, काय सटवाईच्या मनी आलं की तिनं असा हिशोब मांडला, या बानूचा लाडू त्या म्हाळसाच्या ताटात वाढला, या बानूचा लाडू त्या म्हाळसाच्या ताटात वाढला, ज्याच्यावर हक्क सांगत गर्व केला आता त्याच्याच लग्नाला जायचं होतं, ज्याच्यावर हक्क सांगत गर्व केला आता त्याच्याच लग्नाला जायचं होतं. आपण चापून चोपून नीट केलेलं बाळ दुसऱ्याच्या खुंटीला पाहायचं होतं. मग ठरवलं जे समोर आहे त्याला थेट भिडायचं, जे समोर आहे त्याला थेट भिडायचं आणि आपण नाही, जो सोडून गेला त्यानं आपल्यासाठी रडायचं. मग पोटातली कळ जरा दाबून धरली, एक साडी ठासून नेसले, पोटातली कळ जरा दाबून धरली, एक साडी ठासून नेसले, अन जितके शक्य होईल तितके मेकअप चेहऱ्यावर फासले. म्हटलं दाखवून देऊ, बघ तू काय गमावलं, हवाई जहाज सोडून तू हे टमटम कमावलं, हवाई जहाज सोडून तू हे टमटम कमावलं. पण त्याला तिच्या सोबत पाहून मी कावरी बावरी झाले, त्याला तिच्या सोबत पाहून मी कावरी बावरी झाले. स्वप्न रंगवली होती हळदीच्या अंगाची नवरी झाले, भानावर आले डोळे पुसले मेकअप सारा पसरून गेला, भानावर आले डोळे पुसले मेकअप सारा पसरून गेला. फाजील सारा आत्मविश्वास दोन डोळ्यातून घसरून गेला. रडून पडून गळा फाडून काही केल्यास भागत नाही, रडून पडून गळा फाडून काही केल्यास भागत नाही. आणि प्रेम कोणाचंही असो ते शब्दाला जागत नाही. मग काही फॉर्मॅलिटीज असतात, स्टेजवर जावं लागतं, गिफ्ट द्यावं लागतं, एक फोटो पण सोबत काढावा लागतो. नजरेस नजर झाली डोळे अजिबात हटत नव्हते, नजरेस नजर झाली डोळे अजिबात हटत नव्हते. आणि माझी ओळख करून देताना त्याला शब्दही फुटत नव्हते. मग मीच म्हटलं मी वर्गमैत्रीण, माझं नाव बानू आहे,